कर आणि झाकण काढते आणि कोथिंबीर घालते. वा मस्तच झालेली आहे. आज आपण काय बनवतलो? ही फणसाची पूस भाजी, कुऱ्याची. फणसाच्या कुऱ्याची. एका जो बारको फणस असता त्याका कुरे म्हणतात. कुरे म्हणतात. तर कुरेचे म्हणजे आपण आता कसं आंब्याक मोहर येतात आता तसे फणसाके बारके बारके कुरे धरतात नाही. हो ते कुरे धरले त्याच्यातली एक कुरी आपण आणलो विकत आणली. हा आणि आता काटे काय आपण पौष महिन्यात भाजी करतो म्हणजे का पूस भाजी म्हणतात ना. पूस भाजी पूस महिन्यात करतो पण पूस महिना अजून पुढे हा तेव्हा करतात लोक म्हणून त्याला पूस भाजी म्हणतात. तर मग आपल्या कोकणात मालवणात म्हणजे असरोंडेक आणि अशा प्रकारची भाजी बनवली जातात ना. बनवली जात आहे आणि मस्त लागतं भाजी. मस्त लागतं. तर सुरुवाती काय करायचं आहे का? सुरुवाती कसं कापायचो त्याचे काटे काढून टाकायचे. आतली पाव काढायची आणि अशी पोळी करून उकडायची. उकडून कुकर मध्ये घेऊ शकतो ना आपण उकडून. टोपात चालतं किंवा कुकरात केला तरी चालतं ना उकडून. टोपात नाही तर कुकरात करायची उकडायची. पाणी टाकून द्यायचा आणि ते कुरे झेजरायचो किंवा हाताने हे करून त्याच्यात मीठ मसालो कांदो खोबरा घालून त्याची पूसभाजी करायची. आणि काळे वाटाणे पण घालतात ना. काळे वाटाणे घालतात किंवा कोण गोलमो घालतात. होय ना. आता गोलमो तर सध्या आपण घालू शकत नाही, मार्गशीर्ष चालू आहे त्याच्यामुळे आपण काळे वाटाणे घालून करूया. आधी आपण ह्याचे काटे काढून घेऊया आणि कापून घेऊया. तो याच्या हातांका वाय जरा जोरात हल्ली कमी झालेलो आहे त्याच्यामुळे आई करता. तर सुरुवातीला आपण आधी आडाळ्याक तेल लावून घ्यायचं कारण त्याचा डिंक लागत ना म्हणून तेल लावायचं. तो डिंक लागू शकता. बघा हा कापल्यानंतर डिंक पण आलाय बघा लगेच आता ठीक नाही. तर आता आपण हे वरची काटे आहेत हे काटे आपण जर तासून घेऊया. कोकणातले बरेच असे रेसिपी असतात जे आता हळूहळू लोक बनवूची विसरलेली असत. पण आमच्या युट्यूबच्या चॅनलच्या मार्फत आम्ही ते पुन्हा एकदा लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आपण सुरण कसं तासून घेतो त्याचं आपण हे काटे ते वरती तासून घ्यायचे. थोडासा मेहनतीचं काम असं. मला आवडतं लोकांना सगळ्यांना ही पूस भाजी खूप आवडते. हे बघा आता ही पाव कोवळीचा पण जराशी आपण हे जराशी कट करून घेऊया. असे आपण त्याचे तुकडे करून घेऊया ना. सगळे आपण तुकडे करून घेऊया. हे आई आता फणस झालो ना कापून हे तुकडे आता उघडे ठेवते कुकरात. जितके 4 शिट्टी करून घेणार. पाणी कधी ते बुडते एवढं पाणी घालायचं ना. कमी जास्त काय फरक नाही. काय जास्त झाला तरी काय नाही कमी झाला तरी काय फरक नाही. हे बघा साधारण किती शिट्टी करून घ्यायचे? 4 शिट्टी करून घ्या ना. आता आपण ते कुकरात त्याचे शिट्टी करून घेऊया शिजून घेऊया. तो मग पुढची कृती जाते ना. आता शिजून घेऊया आणि मग पुढची मीठ टाकू आहे ना. आणि मीठ टाकते चमचोभर मग लागत बघा आणि राप निघांतो पांढरे धोकोची पुढे. आता कुकर लावलो ना आपण. हे कुकर लावला आता 4 शिट्टी झाली की मग पुढचं दाखवूया त्यांना. पुढचं काम पुढची कृती दाखवूया. काय आता आपण ते कुरे असं ते उकडून घेतलं ना. आणि हे आता किसतोय बारीक करते. किसणीवर असे आपण ते बारीक करते. त्याच्यात आता मग बाकीचं दाखवते कांदो शिजल्यामुळे ते अगदी अलगद किसून जातात. ते आपण सगळे आता हे जे कुरे असतात उकडलेले ते आपण किसून घेऊया. मग तुम्हाला पुढची कृती दाखवतो. ही कुरी आता अशा प्रकारे आपण किसून घेतलो ना सगळे. नंतर त्याच्यात बुतूर घालूक वाटाणे घेतलो. काळे वाटाणे. काळ्या वाटाण्याच्या ऐवजी गोलमो घालू शकता तुम्ही. आणि एक कांदो घेतलो वाईट जरा कोथिंबीर आणि लसणीचे 3-4 पाकळ्या घेतले. पण आता कढई ठेवलो ना तापत. फोडण्याची सुरुवात करूया. आणि आता तेल घालते. घाल. कढईत साधारण 2-3 चमचे. 2 चमचे घातले.
राप आहे का यो ती झेजरलेली लसूण घेतो ना. आधी मोहरी टाकते. या थोडासा जिरा थोडीशी आणि झेजरले 3-4 लसूणचे पाकळे 4 पाकळे लसूण आणि जो कांदो आपण घेतो एक. आता कांदा आपण परतून घ्यायचो ना त्याला. परतून घेते कांदो जरा लालसर झालो त्याच्यात मीठ टाकून मसाला टाकतो ना. मीठ टाकतो. आधीच्या काळात लोक अशीच बनवायचे ना भाजी वगैरे. अशीच फणसाची भाजी फणस झाले का तेव्हा माणसा गण सुद्धा नका. एक महिना ही फणसाची भाजी खाऊन माणूस उतरवायचं. जरा चवीपुरतं मीठ घालायचं ना. मीठ आपण कुरे उकडताना पण घातलं त्यामुळं जरा वायस बेतानाच घालायचा आता खारट होईल भाजी. आधीची लोक आपल्या परसुवात काय काय गावतात त्याच्यातच भाजी बनवायची. कोथिंबीरची 4 पानं, चिन्याची 4 पानं, सगळ्याची 4 पानं त्याचीच भाजी बनवायची. कारण लोकांका तर आधी आता कसं बाजार भरतात कसे काही लोकांका तशी गावायचे नाही भाजी वगैरे. काय नाही पावसाच्या दिवसात हे कुडाचे शेंगो हे ते टाकून तो आता मसाला घातला ना. मसाला घातले दीड चमचो. त्याच्या आधी वाईज हळद घातलं तर कांदा व्यवस्थित परतायचो. आता भाजलो कांदा हे आता हे घालते पुऱ्याचो. तेव्हा गोलमो घालू होतं. गोलमो आता घालायचो की नंतर घालायचो. गोलमो घालते. आणि मसाला एका शाप असं परतून घ्यायचो व्यवस्थित लावा कोवऱ्याच्या किसात पूर्ण. आणि हे वाटाणे घालते. हे बघा हे काही शिजायला आता जास्त वेळ लागायचो नाही कारण कोवरे आपण आधीच शिजून घेतलेले असतो त्यामुळे ही भाजी पटकन होत. यात काय खवल्याला खवरा घालायचा. आधीच्या लोकांची खासियत म्हणजे लोक हातान घालायची. चमच्याचा वापर कमीत कमी त्यामुळे त्यांच्या हाताची चव त्यांच्या जेवणात उतरायची आणि जेवण अतिशय चविष्ट व्हायचं. आईने आता छान परतून घेतल्या ना तर सगळे मसाला व्यवस्थित लागलेला. गॅस बारीक करायचो एकदम. शाप ढवून घ्यायचा आहे. एक वाफ पडू घे ना. एक 2 मिनिटं वाफ बसली नाही का एकच वाफ काढू होई कारण तर सगळं शिजलेला. तर अशी आपली गावठी पद्धतीची फुसाची भाजी फूस भाजी आणि मिरगाच्या सीजनात ह्याची भाजी कुडाचे शेंगो भट्याचे या आडान माडांचं कसलं पालो झाडांचो तसला खाऊन आधीचे लोक अगदी तंदुरुस्त राहायचे. भाजी असं खाऊन लोक धोंड्या गुंड्यासारी होती. आता मेनासारखी झाली भाजी खाऊन आता मेनाचे बावले झाले. डॉक्टर होय त्यांका. हो आई आमची अजून ठणठणीत आईन माका बाई जरा चव करूक दिल्या तर भाजी एकदम मस्तच झालेली. आईन आमच्या कायो जरी केल्या तरी तर चविष्टच होता. या आईची आमच्या खासियत. कोथिंबीर वाईट जरा झाकून वाफ पडतं ना का. आता त्याका एक वाफ पडायची ना मग आपली फूस भाजी तयार. एक आता आपण वाफ काढून घेऊया. आता
5-1 मिनिटं झाली आहेत ना? हो 5 मिनिटं झाली. गॅस बंद केला काय? बंद नाही करत, आता बंद करतोय. हा कर. आणि हे टाकते, बंद करते गॅस कर. आणि हे झाकण काढते आणि कोथिंबीर वर घालते. वा, मस्तच झालेली आहे पूस भाजी. वरनं हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची की भाकरी वांगडा खाऊक तयार नाही, गरमागरम. एकदम मस्त, छानच झालेली आहे भाजी. तर ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो हे आमका नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.